या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। केर इथं लोकवस्तीत घुसलेल्या हत्तींना पिटाळण्यासाठी ग्रामवासियांसोबत गेलेले शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई यांच्यावरच हत्तींनी हल्ला चढवला। 5 हत्तींपैकी एकानं त्यांचा पाठलाग केला। यावेळी स्वतःचा बचाव करताना ते गंभीर जखमी झाल्याची माहिती पुढे येते। हत्तींच्या हल्ल्यात त्यांच्या पायाला गंभीर इजा झाली असून म्हापसा गोवा येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। वन विभाग हत्ती बंदोबस्त करण्यात अपयशी ठरल्याने ही दुर्घटना घडल्याचं ग्रामस्थांतून बोललं जात असून संताप व्यक्त केला जातोय। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं वर्षभरापासून जिल्ह्यात प्रतिदिन 1 लाख लिटर दूध संकलनाचा संकल्प केलाय। त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद आणि त्यांना येणाऱ्या समस्या जाणून घेण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी मालवण तालुक्यातील मसूर येथील शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन भेटी घेतल्या। सुरुवातीला मसूर येथील पावनाई देवी महिला दूध उत्पादक संस्थेला भेट दिली। यावेळी जिल्हा बँक संचालक बाबा परब, भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर, डॉक्टर विश्वास साठे, महेश बागवे, जिल्हा बँक मसुरे शाखेचे संतोष गावकर, गवंडे, पांडुरंग ठाकूर यांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते। सिंधुदुर्गातील सावंतवाडीतील जागतिक कीर्तीचे चित्रकार आनंद ठोंबरे यांनी स्वामी विवेकानंद यांचं काढलेलं 9 बाय 6 फुटांचं तैलचित्र चेन्नईच्या राजभवनात नुकतंच लावण्यात आलंय। चेन्नईचे राज्यपाल RN रवी यांच्या हस्ते या पेंटिंगचं अनावरण करण्यात आलं। यावेळी IPS आनंदराव पाटील, IPS रविराजन तिवारी, ADC IPS विश्वेश शास्त्री यांच्या उपस्थितीत शाल आणि लक्ष्मीची फ्रेम देऊन राज्यपाल RN रवी यांनी चित्रकार आनंद ठोंबरे यांचा सत्कार केला। यावेळी त्यांच्यासोबत त्यांची मुलगी अनन्या ठोंबरे उपस्थित होत्या। नवी मुंबईतील खारघरमध्ये पार पडलेल्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यानंतर अनेकांना उष्माघाताचा त्रास झाला। यामध्ये 11 जणांचा मृत्यू झालाय, तर या कार्यक्रमादरम्यान तब्बल 600 जणांना उष्माघाताचा त्रास झाल्याचं समोर आलंय। त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत। टाइम्स ऑफ इंडियानं हे वृत्त दिलंय। मृतांमध्ये 8 महिला असून बहुतांश वृद्ध आहेत। अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला। रात्री उशिरापर्यंत मतमोजणी आणि फेरमोजणीनंतर पहाटे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला। या निवडणुकीत प्रशांत दामले विजयी ठरलेत। मुंबई मध्यवर्ती शाखेतील 10 जागांपैकी 8 जागांवर प्रशांत दामलेंच्या रंगकर्मी नाटक समूहाच्या उमेदवारांचा विजय मिळवलाय। उर्वरित 2 जागांवर प्रसाद कांबळींच्या आपल्या पॅनलचे प्रसाद कांबळी आणि सुकन्या कुलकर्णी मोने विजयी ठरल्या। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।